नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आज आपण जातोय आमच्या हडी गावातच पावनाई देवी मंदिरात। आज तिथे जागर सुरू होतोय पावनाई देवीचा। तर आता नागेश्वर देव तिकडे येणार आहे पावनाई देवी मंदिरात। नागेश्वर मंदिरातून देवाचे तरंग पावनाई देवी मंदिरात येतील आणि त्याच्यानंतर जागराला सुरुवात होईल। रात्री भजनं वगैरे असणार आहेत, देवीचा जागर असणार आहे। चला तर मग आता आपण जाऊया नागेश्वर मंदिरात पहिले आणि तिथून नंतर पावनाई देवी मंदिरात। चला मित्रांनो, जाऊया आता। श्रेयस पण आहे माझ्याबरोबर, कॅमेरामॅन। हा नागेश्वर रोड आहे। नागेश्वर मंदिर जवळ जाण्यासाठी आहे बघा, हे प्रवेशद्वार आहे। नागेश्वर मंदिरात आधी जाऊया, त्या बाजूला तिकडे पावनाई मंदिर आहे। चला देव बाहेर येते, त्याच्यानंतर कालिका देवी मंदिरात जाते।
मित्रांनो आता देव खाली कालिका देवी मंदिरात जातील, त्याच्यानंतर परत रिटर्न पावना देवी मंदिरात येतील. चला तर आता कालिका देवी मंदिरात जाऊया. चल पटापट. ते मस्त वाटते बघा संध्याकाळच्या इकडे. इथे आमच्या गावची होळी असते. दरवर्षी होळीला इकडे गावचे येतात सगळेजण आणि इकडे होळी साजरी होते आमच्या गावातली. कालिका देवी मंदिरात आलोय. ते फेरी मारतील.
कालिका देवी मंदिर हडी. आता इथे आम्ही आलो आहे. आता कालिका देवी मंदिरात दर्शन घेऊन झालं. आता देव पुन्हा इथे आलो, म्हणजे तिथून आलो पावणे देवी मंदिरात जाणार तिकडे. मित्रांनो, मांजरेकरांच्या घरी ते आता थांबले ते ओटी वगैरे भरतायत. लाडू वगैरे वाटप केलं आहे. थंडा लाडू वगैरे देवांबरोबर जे लोक असतात त्यांना लाडू वगैरे वाटतात इकडे. सगळे मांजरेकरांचं घर आहे, सगळ्यात मोठं घर. भरपूर मोठी फॅमिली आहे ही. इथून आता पावनाई मंदिरात. हे 12चा मंदिर आहे. आता इथे गाणं वगैरे करतील, नंतर मंदिरात पावनाई देवी मंदिरात जातील. पावनाई देवीची जी वारा आहे ते आता तिथे दांडेश्वराच्या मंदिरात गेलं आहे. दांडेश्वर ना, दांडेश्वराच्या मंदिरात गेलं आहे. तिकडून परत मग त्या मंदिरात पावनाई देवी मंदिर आहे.
देव आज इथेच थांबतील. ते रात्री भजनं वगैरे होतील. परत आपण पावनादेवी मंदिरात आलो आहे आणि इथे आता भजन चालू होणार आहे. पोयऱ्यातून एक भजन आलं आहे, ते चालू होणार. तर चला बघूया मग. आणि त्याच्यानंतर पालखी वगैरे असणार. मित्रांनो आता पालखीला सुरुवात होईल.
अजून एक फेरी राहिली ना, चौथी फेरी ना. ताशावाले आणि सनीवाले बदल. एक मिनिट.
आता ही रात्रभर अशीच पेटत राहणार. पूर्ण रात्रभर इथे कोण नाही कोण आता जागरण करणार. हे भजन संपल्यावरती पण जागरण चालूच असणार. उद्या पण इथे कार्यक्रम असणार, परवा महाप्रसाद असणार आणि उद्या इथे दैकाला पण आहे शापित राजनंदिनी. व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा झाला. चला तर गुड नाईट.